तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. त्याचं नाव आहे ॲग्रो डिजिटल अकॅडमी. या चॅनलवर तुम्हाला BSc ॲग्रिकल्चर, BSc हॉर्टिकल्चर तसेच Btech ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग या सर्वांचं स्टडी मटेरियल अवेलेबल होणार आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवर जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळण्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. माझा परिचय करून देते. माझं नाव आहे जयश्री गायकवाड. माझं ग्रॅज्युएशन BSc ॲग्रिकल्चर कंप्लीट झालेलं आहे आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन MSc फॉरेस्ट्री डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथून पूर्ण करीत आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला बॉटनी या सब्जेक्टचं स्टडी मटेरियल अवेलेबल करून देणार आहे. तर मित्रांनो, आपण बॉटनी या सब्जेक्टमध्ये क्रॉप फिजिओलॉजी, जेनेटिक्स अँड प्लांट ब्रीडिंग, सीड टेक्नॉलॉजी हे कवर करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला जस्ट इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये कोणते टॉपिक कवर करणार आहोत याची डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रिकल्चर फील्डचा विद्यार्थी असो किंवा हॉर्टिकल्चर फील्डचा विद्यार्थी असो, या दोन्ही फील्ड्सला ॲग्रिकल्चर बॉटनी या विषयाचे कोर्सेस असतात. ते कोर्सेस त्यांना वेगवेगळ्या सेमिस्टर्सला असतात आणि या कोर्सेसचा आपण डिटेल सिलेबस पाहणार आहोत. तसेच आपण प्लांट ब्रीडिंग या कोर्सेसमध्ये मोड्स ऑफ पॉलिनेशन, मोड्स ऑफ रिप्रोडक्शन, मिल्क स्टॅबिलिटी, सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी, टाइप्स ऑफ फ्लावर, ब्रीडिंग मेथड्स इन सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप आणि क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप्स आणि लास्ट वन इज हायब्रिडायझेशन हे टॉपिक कवर करणार आहोत. तर आपण जेनेटिक्स या कोर्समध्ये व्हॉट इज मीन बाय जेनेटिक्स, प्री मेंडेलियन कन्सेप्ट अबाउट हेरिडिटी, व्हॉट इज मीन बाय मोनोहायब्रिड क्रॉस, डायब्रिड क्रॉस, ट्रायब्रिड क्रॉस, लिंकेज, व्हॉट इज मीन बाय सेक्स लिंकेज, सेक्स इन्फ्लुएन्स्ड अँड सेक्स लिमिटेड ट्रेड्स, तसंच म्युटेशन, सायटोप्लाझमिक इनहेरिटन्स, क्रोमोझोमल ॲबरेशन, परत चेंजेस इन क्रोमोझोमल नंबर हे टॉपिक कवर करणार आहोत. आणि लास्ट म्हणजे सीड टेक्नॉलॉजी. यामध्ये आपण व्हॉट इज मीन बाय सीड, सीड जर्मिनेशन, सीड टेस्टिंग, सीड व्हायबिलिटी टेस्टिंग, सीड डॉर्मन्सी आणि क्लासेस ऑफ सीड हे टॉपिक कवर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा